छत्रपती शिवाजी महाराज की जय। हाय सबस्क्रायबर्स, हाय सबस्क्रायबर्स। नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे। तर बरेच दिवसांनी मित्रांनो आपण आता फिरायला निघालेलो आहोत। थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल कुठे निघालो आहोत ते। तर मित्रांनो आम्ही अलिबागला निघालेलो आहोत। माझ्यासोबत प्राची आणि स्वरांसुद्धा आहे आणि आता वाजलेले आहेत पहाटेचे 7:30। तर आता आमच्या घरापासून ते आम्ही खोपट एस टी स्टँडपर्यंत निघालेलो आहोत, कारण 8 वाजताची आमची एस टी आहे आणि हा वाटेत लागणारा 1-2 किलोमीटरचा हा रस्ता आहे। तर आता आम्ही एस टी स्टँडवरती पोचतो, त्यानंतर तुम्हाला गाडी दाखवतो। तर आता बघा आम्ही खोपटच्या एस टी स्टँडला इथे पोचलेलो आहोत। बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी जाणाऱ्या इथे गाड्या उभ्या आहेत। तर समोरच जी पाहत आहे ते आपली अलिबागला जाणारी एस टी आहे। तर मंडळी आपण जी आता एस टी बुक केलेली आहे ती आहे शिवा ई म्हणजे इलेक्ट्रिक एस टी आहे। तर आता मोस्ट ऑफ दी टाईम ना अलिबागला जाण्यासाठी ठाण्यावरून तुम्हाला इलेक्ट्रिकच एस टी मिळणार। या खूप चांगल्या एस टी आहेत, तुम्ही पाहू शकता। आतमधलं जे काय एस टीमधलं खूप छान अशा कम्फर्टेबल इथे सीट्स आहेत 2x2च्या। त्यासोबत आपल्याला इथे चार्जिंग करण्यासाठी पोर्ट देखील दिलेला आहे आणि आपण ज्या सीटवरती बसतो त्याच्याच डोक्यावरती आपल्याला ए सीची सुद्धा सुविधा केलेली आहे। तुम्हाला जर ए सी नको असेल तुम्ही त्याचे पोर्ट आहे ते बंद करून ठेवू शकता। आणि इथे बघा स्वरांश आहे, तो प्राचीच्या कुशीमध्ये झोपलेला आहे, त्याला थोडीशी थंडी वाजते त्यामुळं। मित्रांनो आता आहे ना ऐरोलीचा टोल नाका लागलेला आहे। तर या टोल नाक्यावरून आता आपली गाडी पुढे रबाळे, ऐरोली, पनवेल मार्गे पुढे अलिबागला ही जाणार आहे। तर मित्रांनो ही जी एस टी आहे ती तुम्हाला अलिबागला साधारण 3 ते 3.5 तासाच्या आतच पोचवते। परंतु सीझनच्या वेळेला तुम्हाला ना याचं जे तिकीट आहे ते ॲडव्हान्समध्ये आधीच बुक करून ठेवावं लागतं, कारण एकदा का तुम्ही एस टीत चढलात की त्यानंतर तुम्हाला सुद्धा समजणार नाही की कोणती सीट आहे ती ऑलरेडी रिझर्व आहे। तर त्यामुळे कधी कधी सीट न भेटण्याची सुद्धा चान्सेस असतात। तर मित्रांनो आता ना आपण अलिबाग एस टी स्टँडला पोचलेलो आहोत। दुपारचे साधारण 11:15 आता ते वाजलेले आहेत। तर प्राचीला आणि स्वरांशला आपण इथे होल्डवर ठेवलं होतं। तर दिसतं तर असं आहे की प्राचीने कसं बसं स्वरांशला थांबवून ठेवलेलं दिसतं आहे। तर बघा त्याने एक चप्पल पण काढून टाकलेली आहे। स्वरांश किती आगाऊपणा करशील, चप्पल का काढलीस? हां स्वरू घाल चप्पल। तर इथं साईडलाच आम्ही एस टी उपहारगृहामध्ये नाश्ता पण केलेला आहे। आता पुढचं काय प्लॅनिंग आहे ते आम्ही तुम्हाला लवकरच सांगतो। म्हणजे इथे जर अलिबाग दर्शनासारख्या गाड्यांची जर सोय असेल तर आम्ही त्याच्याने फिरू, किंवा मग आम्हाला एखादी गाडी रेंटवर घ्यावी लागेल। तर स्वरांशला आता प्राचीने आहे ना खाली मोबाईल लावून दिलेला आहे, तो मोबाईलमध्ये आता बघतो आहे। तर आता आम्ही नाश्ता करून घेतो पटकन, त्यानंतर मग पुढचं काय असेल ते प्लॅनिंग ठरवूया। तर हे बघा इथे आहे ना अलिबाग ऑटो रिक्षांचं इथे एक स्टँड पण आहे। जर तुम्हाला डायरेक्टली जर अलिबाग बीचवरती जायचं असेल किंवा इथून इतर ठिकाणी जायचं असेल तर इथून रिक्षांची देखील सोय आहे। आता ज्या स्टँडच्या बाहेरच आम्ही आलेलो आहोत। समोर जे अशोका हॉटेल आहे ना त्याच्या उजवीकडून आपल्याला थेट सरळ जायचं आहे। तिथे बघूया काही गाड्यांची वगैरे अशी काय सोय असते का, जेणेकरून आपल्याला एखादी गाडी रेंटवरती मिळेल। तर हे बघा मित्रांनो इथेच बाहेर स्टँडच्या बाहेरच आणि इथे अलिबाग बाजार पण बसतो आणि समुद्र किनारा असल्यामुळे इथे मित्रांनो नारळ वगैरे तर अगदी स्वस्तातच भेटत असणार। तर मित्रांनो हाच जो रस्ता आहे ना पुढे सरळ अलिबाग बीच जवळ पण जातो, त्याच मार्गाने आपण चाललेलो। तर मित्रांनो आता अलिबागमध्ये आहे ना मी जशी माहिती काढली तशी बाईक ऑन रेंट
म्हणजे आपल्याला भाड्याने जर एखादी गाडी घ्यायची असेल तर ते सध्या बंद ठेवलेलं आहे त्यांनी, म्हणजे रिक्षावाल्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळं. तर मग आता ना आपण प्रायव्हेट रिक्षा केलेली आहे फिरण्यासाठी. तर मग आता आपल्याला ते सगळं फिरवून रिटर्न आपल्याला इथे आणून ते सोडतील. आमचा जो रिक्षावाला आहे तो आता CNG भरण्यासाठी इथे CNG पंपावरती थांबलेला आहे. त्याने आता आम्हाला खालती उतरवलेलं आहे. मित्रांनो, इथलं जे वातावरण आहे ना, आता दुपारचे साधारण 1:30 वाजलेले आहेत. तर इतकं काय असं गरम वातावरण नाही आहे जितकं आपल्याला गोव्यामध्ये दुपारचं वातावरण भेटतं ना, गरम गरम, तसं इथे नाही आहे वातावरण. आणि इथले रस्ते देखील छान आहेत, अगदी गोव्यासारखेच आहेत. आजूबाजूला मस्तपैकी हिरवळ असे रस्ते आहेत. मित्रांनो, बाईक जर रेंटवरती भेटली असती ना तर आपला जो प्रवास आहे तो फार स्वस्तामध्ये होतो. रिक्षावाल्यांनी मिळून त्यांच्या कमिटीने ते बाईक ऑन रेंटल्स वगैरे सगळं बंद पाडलेलं आहे. बहुतेक आता 2-3 दिवसासाठी तरी बंद आहे असं मला एक जण म्हणाला. नाही तर मग मित्रांनो, आपण आणखीन बरेच सारे स्पॉट आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण दाखवू शकलो असतो. हाय कर, हाय सरच हाय कर. एक मित्रांनो, इथे शिव पार्वती मंदिर आहे. मित्रांनो बघा, इथे ना रस्ता एवढा छोटा आहे. त्या ट्रकवाल्याने थोडी इकडे उजवीकडे साईड मारली तर ही ज्यांची गाडी जी आहे ना, कार, ती एका साईडला गटरामध्ये एक टायर त्याचा गेलेला आहे. तर बघा, एक लाईन पूर्ण ट्रॅफिक इथे होईल एका गाडीमुळं. बघा, गाडीतनं बैल घेऊन चाललेलं आहे. एवढ्याच्या वेळामध्ये केवढा मोठा ट्रॅफिक झाला. तर मंडळी, हे जी बिर्ला मंदिर आहे ना मित्रांनो, ते थोडंसं डोंगराळ भागामध्ये आहे, वरती आहे. थोडं पायऱ्या चढत आपल्याला यावं लागतं. आणि इथं वरती एकदा आलात ना तर अगदी मस्त थंडगार असं वारा आहे ना, इथे कंटिन्यू वाहत राहतो. आणि इथे मित्रांनो, लेडीज आणि जेंट्ससाठी वॉशरूमची देखील सोय करण्यात आली आहे. तर मी आता व्हिडिओसुद्धा थोडा लपून काढतो आहे, कारण इथे फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा आहे ना मनाई आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, हे जे आहे ना, हे बिर्ला मंदिर आहे. आणि साईडला जे रेती बंदर आहे तिथे बिर्ला कंपनीच्या ते बोटींचं वगैरे काहीतरी आहे, फॅक्टरी वगैरे असं, जिथून बोटी वगैरे येतात माशांच्या. तर आता व्हिडिओसुद्धा मित्रांनो इथे काढायला अलाउड नाही आहे. तर थोडंफार जे काय ते मी तुम्हाला आतमधला परिसर दाखवला आहे. तर आता मित्रांनो, आता आपण मंदिराच्या गेटच्या बाहेर पडूयात.
तर मंडळी आता आपला जो नेक्स्ट स्पॉट आहे तो आहे रेवदंडा बीच. आणि त्या रेवदंडा बीचला जाणारा हा जो आहे तो छोटासा रस्ता आहे, थोडासा खडका रस्ता आहे. जर तुम्ही या गाडी घेऊन येणार असाल तर थोडंसं सावकाश या. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला बरेच सारे बंगलोज भेटतील, राहण्यासाठी खूप सारे सुविधा इथे आहेत. तसेच तुम्ही जर इथे मित्रमंडळी येणार असाल किंवा कपल जर काय येणार असाल आणि जर तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये जर इथे राहण्यासाठी जर काही सुविधा हवी असेल तर इथे मित्रांनो ना कॅम्पिंगची सुद्धा सुविधा केली जाते. त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे जमिनीवरतीच तुम्हाला असं एक झोपडं बांधून दिलं जातं. त्यामुळे तुम्ही तुमचे जे काही नाईट आऊट आहे ते तुम्ही इथे करू शकता. तर याचे साधारण चार्जेस काहीतरी 1000 ते 1200 रुपये इथे आहेत. तर ते सुद्धा तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. बंद केला. समुद्र बघायचा आहे, समुद्र बघायचा आहे. बंद केलाय गेट. तर मित्रांनो आता रेवदंडा बीचवरती आहे ना अशा प्रकारे एंट्रन्स करताना एक सातखानी बुरुज आपल्याला लागतो. सातखानी बुरुजविषयी जी माहिती आहे ते बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय करतोय बघा. सातखानी बुरुज पूर्वीच्या काळातला बुरुज आहे. मला याची इन्फॉर्मेशन नाही आहे, त्याच्यामुळे त्या बोर्डावरती जे काही लिहिलेलं आहे तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. चला आत बघूया काय आहे. आणि या गेटच्या आतमध्ये आल्यावरती बघा असं आहे सातखानी बुरुज. कदाचित त्या बीचवरती लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूंवरती लक्ष ठेवण्यासाठी कदाचित हा बुरुज बांधलेला असावा. कारण या बुरुजची जी मित्रांनो हाईट आहे ना ती तुम्ही पाहू शकता. छत्रपती शिवाजी महाराज की बोल. असं वरती हात करून बोल. जय श्रीराम बोल. महाराज येते ना फोटो काढायला. महाराज येतोय. मित्रांनो या बुरुजामध्ये आतमध्ये आलात ना अगदी थंडगार असे वारे इथे आतल्या आत वाहत आहेत. तर मित्रांनो आत्ता जो आपला स्पॉट जो आलेला आहे तो आहे रामेश्वर मंदिर अलिबाग. तर आमची जी रिक्षा आहे ती आता आम्ही साईडला लावलेली आहे रामेश्वर मंदिराच्या शेजारी. आणि मंदिर पहा काहीसा असा आहे. हा त्याचा एंट्रन्स गेट आहे. आणि अगदी रोड टच असं आहे मंदिर आहे. हा मेन रोड गेला आणि इथे साईडला हे मंदिर आहे. चला तर आपण आता आतमध्ये एंट्री करूया. लग्न आहे वाटतं आतमध्ये का शूटिंग चालू असेल. कशाला आता हे काय घेत बसू नको. मित्रांनो असं वाटतंय की इथे ना शूटिंगच चालू असं वाटतंय मला. पण गाड्या बिड्या उभ्या केल्यात. हे रामेश्वर मंदिरामधलं आहे ना हे पॉट आहे. हे पॉन्ड आहे. छोटंसं असं तलाव आहे. मित्रांनो इथे आहे ना शूटिंग चालू आहे कोणत्या तरी सिनेमाचं. तर काढ चप्पल इथे.
मित्रांनो देवीची मूर्ती पाहू शकता, किती प्रसन्न सुंदर अशी मूर्ती आहे. तर मित्रांनो ह्याच मंदिराच्या आतमध्ये देवीचं दर्शन घेतल्यावरती पाठीमागच्या साईडला आहे ना आपल्याला रामेश्वर देवाचं ही शंकराची अशी पिंड आतमध्ये दिसते. तर आतमध्ये कुलूप आहे, एंट्रन्स अलाउड नाही आहे आता. आणि हे बघा ही आरती आहे. तर मित्रांनो आता आपण रिटर्न निघालेलो आहोत आणि वाटेमध्ये आपल्याला आणखीन एक मंदिर आहे, ते आहे गणपती मंदिर आणि गावाचं नाव आहे चौल. चला मंडळी आपण आता या गणपती मंदिराच्या आतमध्ये एंट्रन्स करूया, आतमध्ये आपण प्रवेश करूयात. अशा प्रकारे प्रवेशद्वार इथे दिलेला आहे. मित्रांनो आपण पाहू शकता हे गणपती बाप्पाचं मंदिर. लाजतोस कसं हाय कर हाय कर हाय कर हाय सबस्क्रायबर्स हाय सबस्क्रायबर्स करतोय आहे. तर मित्रांनो आता आपला जो नेक्स्ट स्पॉट आहे ना तो आहे अक्षी बीच आणि हा तिकडेच जाणारा मार्ग आहे. तसेच काही ठिकाणी मित्रांनो कॅम्पेन देखील इथे करून राहण्याची सोय आहे, जी कमी खर्चात जर तुम्हाला इथे येऊन राहायचं असेल तर. इथं क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत ग्राउंडवरती. हे बघ सरांस झोपायचं नाही, सरांस झोपेत आहे, सरांसला बीचवर नाही जायचं आहे असं बघतोय तो. उठा पिल्लो. बघ आला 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 सरांच बीच आला. तर मित्रांनो अक्षय बीचला जाण्यासाठी अशा प्रकारे मध्ये एक गेटचं पार्टिशन केलेलं आहे. इथून आपल्याला थेट सरळ आतमध्ये जायचं आहे. तर या बीचला मित्रांनो जर तुम्ही पर्सनल गाडी घेऊन येणार असाल तर बघा आतमध्ये पण गाड्या जात आहेत, तुम्हाला एवढं का चालत यायची गरज नाही आहे. वा वा वा. हा बीच मित्रांनो इतका सुंदर दिसतोय. हे बघा वाळूसुद्धा फार छान सफेद आहे. तर पुढे पुढे आपण जाऊयात. या सरांशी आहे, त्याला सोड एकट्याला. सरू या इथे, ये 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 बिल्लो ये इकडे आहे. आमचा स्वरांश म्हणजे असा आहे ना मित्रांनो, तो आता त्या मातीमधलं काय त्याला काय काठी गोडा काय असं कचरा काय भेटतोय का तो आधी बघतो. बाकी त्याला वाळू इथे दिसत नाही आहे खेळण्यासाठीची.
असं ते लहान पोरांचं असंच असतं. तर मित्रांनो, अलिबाग बीच जो आहे ना तिथे जास्त वर्दळ असते, कारण कसं स्टेशनपासून जवळचा तो बीच आहे. त्याच्यामुळे तो जो स्पॉट आहे तो आम्ही बहुतेक टाळणार आहोत, जर कारण वेळेचं पण आम्हाला बंधन आहे. रिटर्न जाण्यासाठी आमची जी आहे ती 6:45ची आता इथनं परतची इलेक्ट्रिक एसटी आहे. तर त्यामुळे मित्रांनो हा बीच आम्ही इथे कवर केला आहे. आता जर जास्त वेळ राहिलं तरच आम्ही अलिबाग बीचला जाणार आहोत. आणि हा बीच बघा किती शांत आहे. इथे जास्त पर्यटक नाही आहे, जास्त काही वर्दळ नाही आहे. बोटिंग्स वगैरे पण आहेत जर ह्या बीचवर येणार असेल तर. आणि मित्रांनो तो तिथे आहे ना, तो किल्ला आहे बघा, मुरुड जंजिरा किल्ला समोर जो दिसतोय ना, झूम करून दाखवतो. हां थांबा. स्वरांश बघा इथल्या गाडीवरती मस्त हाईटीत बसलेला आहे. इकडे बघ स्वरांश, कोणाची गाडी आहे रे? कोणाची गाडी आहे? तुझी गाडी आहे? हां चालो चालो. भुरभुर कर. कसं करतो भुरभुर दाखव. तो हँडल पकडायला जातोय पण त्याचा हँडलवरती हात पोचत नाही आहे. नाही पोचत हात, नाही पोचत हात. सरू अरे पिल्ले आहे बघ, हे बघा, हे बघा. मी जीन्स घातली आहे त्याच्यामुळे मला भिजवायची इच्छा नाही बिलकुल पण जीन्स. सोळा ती माती काळी आहे ना चिकट, त्याला घाण वाटते त्या पाण्याची. तर बघा कसं करतोय बघा सरांश. सरांश वाळू आहे बेटा, ती वाळू. चल पुढे. हवा खेकडा, हवा खेकडा येतो बघ, खेकडा खेकडा. चल ना चल. चला मागे. मित्रांनो अशा प्रकारे आजचा जो अक्सा बीचला आपण जो आता व्हिजिट केलेली आहे, आता आपण इकडनं आता रिटर्न निघालेलो आहोत. आणि आता ज्या ठिकाणाहून आपल्याला मित्रांनो रिक्षावाल्यांनी पिकअप केलं होतं तिथेच आता ते आपल्याला ड्रॉपसुद्धा करणार आहेत. तिकडे आता पुन्हा एकदा आपल्याला ते ड्रॉप करायपर्यंत 6:45 तरी वाजतील. त्यानंतर मग आपली एस टी आहे. थोडाफार नाश्ता करून आपण मग पुन्हा इकडनं निघून जाऊयात. तर मंडळी असा होता हा आजचा अलिबागचा व्लॉग. तर मित्रांनो आजचा हा जो व्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बरेच दिवसांनी मित्रांनो जो आहे तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, कारण स्वरांश आल्यापासून थोडाफार आम्हाला ना टाईम फारच कमी मिळतो. त्यामध्ये माझं जे ऑफिस आहे ते सुद्धा चालू झालेलं आहे रेग्युलरली. परंतु मित्रांनो असेच व्हिडिओ ना आम्ही टाकण्याचा नक्की प्रयत्न करत राहू. तर हा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.